मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर। माझ्या कवितेचे नाव आहे स्त्री। माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही नम्र विनंती। तर ऐका कविता स्त्री। स्त्री स्त्री हा देवाने घडविलेला सुंदर आविष्कार। स्त्री हा देवाने घडविलेला सुंदर आविष्कार। माहेर सासर उजळविते दोन्ही घरदार। माहेर सासर उजळविते दोन्ही घरदार। स्त्री हा देवाने घडविलेला अद्भुत आविष्कार। स्त्री हा देवाने घडविलेला अद्भुत आविष्कार। स्नेह मायेने उजळविते माहेर सासरचा संसार। स्नेह मायेने उजळविते माहेर सासरचा संसार। लहानपणी तडजोड तिचा जणू श्वास व्हायचा। लहानपणी तडजोड तिचा जणू श्वास व्हायचा। चॉकलेट वाटून खाता भावंडावर प्रेम वाढवायचा। चॉकलेट वाटून खाता भावंडांवर प्रेम वाढायचा। भावाचे कोड कौतुक परंपरेचा भार। भावाचे कोड कौतुक परंपरेचा भार। मुलगी दुसऱ्याचे धन म्हणून मिळे दुय्यम अधिकार। मुलगी दुसऱ्याचे धन म्हणून मिळे दुय्यम अधिकार। लग्नानंतर तर वेगळंच चित्र समोर उभं राहतं। लग्नानंतर तर वेगळंच चित्र समोर उभं राहतं। नव्या घराची ओझी उचलता तिचं बालपण मागे हरवतं। नव्या घराची ओझी उचलता तिचं बालपण मागे हरवतं। डोळ्यात दडलेले आसव, डोळ्यात दडलेले आसव ओठावर जबर हसू। डोळ्यात दडलेले आसव ओठावर जबर हसू। स्वतःला विसरून निभावते ती कर्तव्य जसंच्या तसं। स्वतःला विसरून निभावते ती कर्तव्य जसेच्या तसं। नवऱ्याला पगार विचारू नये ठणकावून सांगितले जायचे। नवऱ्याला पगार विचारू नये ठणकावून सांगितले जायचे। परंतु तिने केलेला घर खर्चाचा हिशोब तिला द्यावाच लागे। परंतु तिने केलेला घर खर्चाचा हिशोब द्यावाच लागे। बायकोच्या इच्छांवर खर्च करणे नवऱ्याला जड वाटे। बायकोच्या इच्छांवर खर्च करणे नवऱ्याला जड वाटे। मित्रांच्या पार्ट्यांचा खर्च सहज गोड वाटे। मित्रांच्या पार्ट्यांचा खर्च सहज गोड वाटे। तरी पण सर्वांना जपण्याची तिचीच धडपड असे। तरी पण सर्वांना जपण्याची तिचीच धडपड असे। पण तिच्या तारेवरच्या कसरतीकडे कुणाचं लक्षच नसे। पण तिच्या तारेवरच्या कसरतीकडे कुणाचंच लक्ष नसे। तिचं संपूर्ण आयुष्य निघून जाते फक्त इतरांसाठी। तिचं संपूर्ण आयुष्य निघून जाते फक्त इतरांसाठी। पण तिच्या त्यागाला दाद मिळत नाही कुणाची। पण तिच्या त्यागाला दाद मिळत नाही कुणाची। हीच ती स्त्री वेदनेतही हसणारी। हीच ती स्त्री वेदनेतही हसणारी। सर्वांसाठी जळणारी पण स्वतःसाठी कधीच न जगणारी। सर्वांसाठी जळणारी पण स्वतःसाठी कधीच न जगणारी। स्वतःसाठी कधीच न जगणारी। धन्यवाद।